एंड फिशिंग हे आपलं सुंदर वारे डोकोंबे बीच आहे. इथे एंड फिशिंग चालले आहे. एंड फिशिंग म्हणजे काय, जाळ्याच्या दोन बाजूला दोन बांबू बांधलेले असतात आणि दोघेजण जाताना समुद्रामध्ये एकत्र जातात आणि ठराविक अंतरावर गेल्यावर ते एकमेकांपासून दूर जातात आणि बांबूच्या साहाय्याने जाळं ओढत ओढत किनाऱ्यावर आणतात. तर बघूया त्यांच्या जाळ्यामध्ये कोणत्या प्रकारची मासे मिळाले. शेतूक मासा